Good morning student. In last lecture we learned about the stagflation and causes of stagflation. In today's lecture we learn about the effect or consequences of stagflation. Stagflation represents a combination of stagnations and inflation. Philip Kerr established the inverse relationship between the inflation and unemployment. Stagflation on the contrary implies the coexistence of the both at the same time, thus rejecting the Philip Kerr. Generally, when the price rise, profit will be rise, leading to an increase in investment. The increase in investment will lead to the more production, employment and income. However, during the stagflation, this does not happen. Price rise without any increase in investment. Stagnation in production result in unemployment. तर या ठिकाणी स्टॅग्फ्लेशन म्हणजेच काय? तर स्टॅग्फ्लेशनच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला स्टॅग्नेशन आणि इन्फ्लेशन यांच्यामधलं जे काही कॉम्बिनेशन आहे हे रिप्रेझेंट केलं जातं. त्याचबरोबर फिलिप्स कर्वच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला इन्फ्लेशन आणि अनएम्प्लॉयमेंट यांच्यामधलं जे काही इनवर्स रिलेशनशिप जे आहे ते आपल्याला रिप्रेझेंट किंवा इस्टॅब्लिश केलेलं दिसून येतं. परंतु स्टॅग्फ्लेशनच्या माध्यमातून याच्या विरुद्ध किंवा याच्या कॉन्ट्ररी त्या ठिकाणी आपल्याला मत हे मांडलेलं आपल्याला दिसून येतं आणि फिलिप्स कर्व जो आहे तो आपल्या ठिकाणी रिजेक्ट केलेला दिसून येतो. तर आपल्या लक्षात येईल की ज्या वेळेला प्राइस वाढते त्यावेळेला ऑटोमॅटिकली आपलं प्रॉफिट हे ठिकाणी आपल्याला वाढलेलं दिसून येतं आणि ज्या वेळेला एखाद्या कंपनीचं प्रॉफिट वाढतं त्यावेळेला त्याची इन्व्हेस्टमेंट देखील आपल्याला वाढलेली दिसून येते आणि ज्या वेळेला इन्व्हेस्टमेंट वाढते त्यावेळेला वेगळ्या प्रकारचं प्रोडक्शन जे आहे ते देखील त्याचबरोबर एम्प्लॉयमेंट असेल त्याचबरोबर इन्कम देखील आपल्याला वाढलेलं दिसून येतं. परंतु ज्या वेळेला स्टॅग्फ्लेशन होतं त्यावेळेला त्या ठिकाणी प्राइस ही वाढते पण कोणत्या प्रकारची इन्व्हेस्टमेंट त्या ठिकाणी आपल्याला वाढलेली दिसून येत नाही. त्याचबरोबर स्टॅग्फ्लेशनच्या माध्यमातून स्टॅग्नेशन झाल्यामुळे त्या ठिकाणी अनएम्प्लॉयमेंट देखील आपल्याला वाढलेली दिसून येते. तर या ठिकाणी स्टॅग्नेशनचे काही कॉन्सिक्वेन्सेस किंवा इफेक्ट्स या ठिकाणी आपल्याला दिले तर ते कोणकोणते आहेत ते आपण आता पुढे पाहणार आहोत. सो द फर्स्ट इज स्टॅग्नेशन इन इन्व्हेस्टमेंट अँड प्रोडक्शन अफेक्ट द ग्रोथ रेट. म्हणजे ज्या वेळेला इन्व्हेस्टमेंट आणि प्रोडक्शन यांच्यामध्ये ज्या वेळेला स्टॅग्नेशन येतं त्यावेळेला आपल्याला ग्रोथ रेटवरती मोठ्या प्रमाणात चुकीचा इफेक्ट किंवा निगेटिव्ह इफेक्ट हा ठिकाणी आपल्याला झालेला दिसून येतो. नेक्स्ट इज हायर लेवल ऑफ अनएम्प्लॉयमेंट पॉज द थ्रेट टू द स्टॅबिलिटी ऑफ इकॉनॉमी. नेक्स्ट ठिकाणी आपल्याला इफेक्ट दिलाय तो म्हणजे ज्या वेळेला अनएम्प्लॉयमेंट ही वाढते म्हणजेच अनएम्प्लॉयमेंटची लेवल ही मोठ्या प्रमाणात वाढते त्यावेळेला आपल्या इकॉनॉमीमध्ये जी काही स्टॅबिलिटी आहे त्याच्यावरती थ्रेट्स निर्माण झालेले आपल्याला दिसून येतात म्हणजेच त्याच्यावरती कुठेतरी धोके हे निर्माण झालेले आपल्याला दिसून येतात. Next is inflation erode the purchasing power of the currency affecting the fixed income group severely. म्हणजे ज्या वेळेला महागाई वाढते त्यावेळेला पर्चेसिंग पॉवर जी आहे ही त्या ठिकाणी आपल्याला कमी झालेली दिसून येते म्हणजेच करन्सीच्या माध्यमातून जी काही पर्चेसिंग पॉवर जी आहे ती कमी झालेली आपल्याला दिसून येते आणि याचा इफेक्ट हा आपल्याला फिक्स इन्कम ग्रुपवरती मोठ्या प्रमाणात आपल्याला झालेला दिसून येतो. नेक्स्ट इज इनसिक्युरिटी ऑफ द जॉब ऑन वन साइड अँड इन्फ्लेशन ऑन द अदर साइड फोर्स पीपल टू सेव्ह मोर दॅन द स्पेंड. लॅक ऑफ डिमांड फर्दर ॲग्रिवेट्स द सिच्युएशन. म्हणजे सगळे नेक्स्ट आपल्याला दिले ते म्हणजेच स्टॅग्फ्लेशनच्या माध्यमातून जॉब सिक्युरिटी जी आहे ती कुठेतरी आपल्याला कमी झालेली दिसून येते म्हणजे जॉब हे इन्सिक्युअर आपल्याला झालेले दिसून येतात. त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला त्या ठिकाणी महागाई ही त्या ठिकाणी आपल्याला वाढलेली दिसून येते. मग त्यामुळेच लोक ही जास्तीत जास्त स्पेंड करण्याऐवजी जास्तीत जास्त मनी हा सेव्ह कशा पद्धतीने करून ठेवता येईल जास्तीत जास्त सेव्हिंग कशा पद्धतीने करता येईल याच्याकडे आपल्याला फोकस करताना दिसून येतात. त्यामुळेच लॅक ऑफ डिमांड सिच्युएशन जी आहे म्हणजेच डिमांडची कमतरता त्या ठिकाणी आपल्याला मार्केटमध्ये आलेली दिसून येते. अशा पद्धतीने वेगळ्या प्रकारचे इफेक्ट किंवा वेगळ्या प्रकारचे कॉन्सिक्वेन्सेस हे स्टॅग्नेशनचे त्या ठिकाणी आपल्याला झालेले दिसून येतात. तर नेक्स्ट ठिकाणी आपल्याला दिले ते म्हणजे स्टॅग्फ्लेशन इन इंडिया म्हणजेच इंडियामध्ये स्टॅग्फ्लेशन कधी कधी झालं होतं त्याची इन्फॉर्मेशन या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. त्या पण आता पुढे पाहणार आहोत. इन इंडिया the term stagflation refers to the situation of a slow growth rate or the recession along with the high rate of inflation. Indian economy experienced stagflation during the 1991 to the 1994. Factor on both the demand and supply side were the responsible for stagflation. Some of the notable factor were the decline in the public sector investment, restriction on import, high rate of interest, increase in money supply, rise in price of oil, and administered price like a price of coal, steel, cement, etc. All these factors result in a slow growth rate accompanied by the high rate of inflation. Reforms were introduced by the government to reduce the money supply and fiscal deficit to the control the demand and boost the supply. Various measures were initiated. Due to this reform, the growth rate improved, paving the way of lower rate of inflation and unemployment. In the recent year, financial crisis in USA in 2008 resulted in situation of jobless growth. To overcome this, reform process has strengthened further. Since June 2014, oil price has started decline, which led to the fall in rate of inflation. Further reforms have also been initiated to boost the growth rate and unemployment.
तर या ठिकाणी आपल्याला इंडियामध्ये स्टॅग्फ्लेशन म्हणजेच काय ते सांगितले. तर इंडियामध्ये स्टॅग्फ्लेशन म्हणजेच नेमकं काय, तर अशा प्रकारची सिच्युएशन ज्यामध्ये आपला ग्रोथ रेट जो आहे तो ठिकाणी स्लो झालेला दिसून येतो किंवा त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारचं रिसेशन हे त्या ठिकाणी आपल्याला आलेलं दिसून येतं आणि त्याच्या माध्यमातून हाय रेट ऑफ इन्फ्लेशन म्हणजेच महागाईचा रेट हा मोठ्या प्रमाणात आपल्याला वाढलेला दिसून येतो. त्यालाच त्या ठिकाणी आपण स्टॅग्फ्लेशन असं म्हटलं जातं. तर इंडियन इकॉनॉमीमध्ये 1991 ते 1994 या काळामध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी स्टॅग्फ्लेशन हे आपल्याला झालेलं दिसून येतं. तर स्टॅग्फ्लेशनच्या माध्यमातून डिमांड साईड आणि सप्लाय साईड दोन्ही साईडवरती त्या ठिकाणी आपल्याला रिस्पॉन्सिबल असलेल्या दिसून येतात. म्हणजेच ठिकाणी पब्लिक सेक्टरमध्ये होणारी इन्व्हेस्टमेंट त्याच्यामध्ये कमतरता असेल, त्याचबरोबर इम्पोर्टवरती असणारे रिस्ट्रिक्शन्स असतील, त्याचबरोबर रेट ऑफ इंटरेस्टमध्ये वाढ होणं असेल, त्याचबरोबर मनी सप्लायमध्ये होणारी वाढ असेल, त्याचबरोबर ऑइल ऑफ प्राईज असतील त्याच्यामध्ये होणारी वाढ किंवा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह प्राईज, मग त्या ठिकाणी कोलच्या प्राईज असतील, स्टीलच्या प्राईज असतील, त्याच्यावर सिमेंटच्या प्राईज असतील, याच्या प्राईज वाढणे याच्या कारणामुळे त्या ठिकाणी आपल्याला स्टॅग्फ्लेशन हे त्या ठिकाणी झालेलं दिसून येतं आणि याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला इन्फ्लेशनचा रेट जो आहे तो त्या ठिकाणी वाढलेला दिसून येतो. या सर्व गोष्टी कंट्रोल करण्यासाठी गव्हर्नमेंटच्या माध्यमातून रिफॉर्म्स हे इंट्रोड्यूस केले जातात. मग त्याच्या माध्यमातून मनी सप्लाय जो आहे तो रिड्यूस केला जातो. त्याचबरोबर डिमांड कंट्रोल करण्यासाठी फिस्कल डिफिसिट हे त्या ठिकाणी आपल्याला इंट्रोड्यूस केलेलं दिसून येतं आणि त्याच्या माध्यमातून आपला सप्लाय जो आहे तो कशा पद्धतीने बूस्ट करता येईल याच्याकडे आपल्याला फोकस केलेला दिसून येतो आणि याच्यामुळे आपला ग्रोथ रेट जो आहे त्या ठिकाणी आपल्याला हळूहळू वाढलेला दिसून येतो आणि इन्फ्लेशनचा रेट जो आहे आणि अनएम्प्लॉयमेंटचा रेट जो आहे तो हळूहळू आपल्या ठिकाणी कमी होताना दिसून येतो. रिसेंट इयरमध्ये बघितलं तर आपल्या लक्षात येईल की USA मध्ये 2008 साली ज्यावेळेला फिनान्शियल क्रायसिस झाले होते त्यावेळेला मोठ्या प्रमाणात आपल्याला जॉबलेस ग्रोथ ही ठिकाणी आपल्याला झालेली दिसून येते आणि हे सर्व गोष्टी ओव्हरकम करण्यासाठी गव्हर्नमेंटकडून वेगळ्या प्रकारची रिफॉर्म हे प्रोसेस केलेली आपल्याला दिसून येतात आणि त्याच्या माध्यमातून हळूहळू आपल्याला ग्रोथ रेट आणि एम्प्लॉयमेंट लेवल ही कशा पद्धतीने वाढवता येईल याच्याकडे आपल्याला फोकस केलेला दिसून येतो. त्याचबरोबर 2014 साली जर बघितलं तर आपल्या लक्षात येईल की ऑइल प्राईस ज्या आहे त्या हळूहळू आपल्याला कमी झालेल्या दिसून येत होत्या आणि याच्या माध्यमातून फ्युएलच्या प्राईस असतील, त्याचबरोबर रेट ऑफ इन्फ्लेशन असेल तो आपल्याला कुठेतरी कमी झालेला दिसून येतो आणि त्याच्या माध्यमातून हळूहळू ग्रोथ रेटमध्ये देखील आपल्याला वाढ झालेली आणि एम्प्लॉयमेंटमध्ये देखील वाढ झालेली आपल्याला दिसून येते. अशा पद्धतीने इंडियामध्ये हे स्टॅग्फ्लेशन आपल्याला झालेलं दिसून येतं. नेक्स्ट ठिकाणी आपल्याला कॉन्सेप्ट दिली आहे ती म्हणजेच कॉजेस ऑफ इन्फ्लेशन, म्हणजेच महागाई वाढण्यामागची नेमकी कारणं काय काय ती या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे, ती आपण आता पुढे पाहणार आहोत. इन्फ्लेशन राइज ड्यू टू द व्हरायटी ऑफ फॅक्टर. इट इज अ कॉम्प्लेक्स फिनॉमिना. इट इज व्हेरी डिफिकल्ट टू attribute one particular cause of the rise in price. The most important causes of inflation are as follows. तर या ठिकाणी आपल्या लक्षात येईल की महागाई वाढण्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची कारणं किंवा वेगवेगळ्या प्रकारचे फॅक्टर हे ठिकाणी आपल्याला इन्व्हॉल्व असलेले दिसून येतात आणि हा एक कॉम्प्लेक्स फिनॉमिना त्या ठिकाणी आपल्याला असलेला दिसून येतो. त्याचबरोबर ज्यावेळेला प्राईजमध्ये वाढ होते किंवा महागाई ही वाढलेली दिसून येते त्यावेळेला नेमक्या कोणत्या फॅक्टरमुळे त्या ठिकाणी महागाई वाढली किंवा प्राईज वाढल्या हे सांगणं खूप डिफिकल्ट त्या ठिकाणी आपल्याला असलेलं दिसून येतं. म्हणजे पर्टिक्युलर फॅक्टर जो आहे हे त्या ठिकाणी किंवा पर्टिक्युलर रिझन जे आहे ते आयडेंटिफाय करणं खूप डिफिकल्ट त्या ठिकाणी आपल्याला असलेलं दिसून येतं. तर या ठिकाणी आपल्याला काही इम्पॉर्टंट कॉजेस किंवा इम्पॉर्टंट कारणं ही इन्फ्लेशन होण्यामागची म्हणजेच महागाई होण्यामागची कारणं या ठिकाणी दिलेली आहेत. मग ती कोणकोणती आहेत तर ठिकाणी फर्स्ट आपल्याला ग्रुप दिले आहे तो म्हणजेच फॅक्टर इन्फ्लुएन्सिंग द डिमांड साईड. म्हणजे डिमांड साईडच्या माध्यमातून कोणकोणत्या फॅक्टरच्या माध्यमातून त्या ठिकाणी महागाई वाढते ती या ठिकाणी आपल्याला दिली आहे. मग ते कोणकोणते फॅक्टर आहेत ते आपण आता पुढे पाहणार आहोत. सो द फर्स्ट इज एक्सपान्शन ऑफ मनी सप्लाय. Money supply will expand whenever the bank create too much credit. Government adopt the deficit financing and increase the huge defense expenditure. The increased money supply will lead to the more demand for the goods and services, causing the inflationary spiral in the economy. याकडे फर्स्ट आपल्याला फॅक्टर दिले तो म्हणजेच एक्सपान्शन ऑफ मनी सप्लाय. म्हणजे सगळ्यांनी आपल्या लक्षात येईल की बँकेच्या माध्यमातून वेगळ्या प्रकारचं क्रेडिट हे ठिकाणी केलं जातं. त्याचबरोबर गव्हर्नमेंटकडून देखील त्या ठिकाणी डिफिसिट फायनान्सिंग अडॉप्ट करून वेगळ्या प्रकारचे एक्सपेंडिचर हे ठिकाणी आपल्याला वाढवलेले दिसून येतात आणि याच्या माध्यमातून मनी सप्लाय हा मार्केटमध्ये आपल्याला वाढलेला दिसून येतो. आणि ज्या वेळेला मार्केटमध्ये मनी सप्लाय हा वाढतो त्यावेळेला वेगळ्या प्रकारच्या गुड्स अँड सर्व्हिसेसची डिमांड ही ठिकाणी आपल्याला वाढलेली दिसून येते आणि ज्यावेळेला डिमांड वाढते त्यावेळेला ॲटोमॅटिकली आपला महागाई ही वाढलेली दिसून येते. अशा पद्धतीने ज्यावेळेला मनी सप्लाय हा एक्सपान्स केला जातो किंवा वाढवला जातो त्यावेळेला ॲटोमॅटिकली महागाई ही त्या ठिकाणी आपल्याला इकॉनॉमीमध्ये वाढलेली दिसून येते. Next is increase in disposable income. Disposable income refers to the income available to the persons for the spending after the meet the tax commitment. Whenever the disposable income increased due to the reduction in the tax rate or the increase in income, demand for goods and services will increase the leading to inflation. Next आपल्याला फॅक्टर दिले तो म्हणजेच increase in disposable income. तर डिस्पोजेबल इन्कम म्हणजेच नेमकं काय
तर आपला जो काही टॅक्स आहे तो टॅक्स पे केल्याच्या नंतर कन्झ्युमरकडे किंवा पर्सनकडे जी काही अमाऊंट त्या ठिकाणी उरते किंवा जे काही इन्कम त्या ठिकाणी उरतं त्यालाच त्या ठिकाणी आपण डिस्पोजेबल इन्कम असं म्हटलं जातं. म्हणजेच थोडक्यात टॅक्स पेमेंट केल्याच्या नंतर इन्कम टॅक्स असेल किंवा इतर जे काही टॅक्स असतील ते टॅक्स पे केल्याच्या नंतर आपल्याकडे जे काही इन्कम बाकी राहतं किंवा आपल्याकडे जे काही अवेलेबल इन्कम असतं त्यालाच त्या ठिकाणी आपण डिस्पोजेबल इन्कम असं म्हटलं जातं. आणि ज्या वेळेला टॅक्समध्ये रिडक्शन होऊन किंवा इन्कममध्ये ठिकाणी वाढ झाल्यामुळे त्या ठिकाणी डिस्पोजेबल इन्कम हे ठिकाणी आपल्याला वाढतं त्यावेळेला मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारच्या गुड्स अँड सर्व्हिसेसची डिमांड देखील आपल्याला वाढलेली दिसून येते आणि अल्टिमेटली आपल्या ठिकाणी महागाई ही वाढलेली दिसून येते. अशा पद्धतीने ज्या वेळेला डिस्पोजेबल इन्कम वाढतं त्यावेळेला देखील आपल्याला महागाई ही वाढलेली दिसून येते. नेक्स्ट इज एक्सटर्नल डिमांड. When the demand for foreigner rise, availability of goods to the domestic population will be affected, leading to the rise in price. म्हणजेच नेक्स्ट आपल्याला फॅक्टर दिले तो म्हणजेच एक्सटर्नल डिमांड. म्हणजे ज्या वेळेला एक्सटर्नल डिमांड किंवा फॉरेनरची डिमांड ज्या वेळेला वाढते त्यावेळेला आपल्या डोमेस्टिक मार्केटमध्ये किंवा डोमेस्टिक पॉप्युलेशनसाठी वेगवेगळ्या प्रकारचे गुड्स अँड सर्व्हिसेस जे आहे त्याची अवेलेबिलिटी कुठेतरी आपल्याला कमी झालेली दिसून येते. कारण सर्व प्रोडक्ट किंवा सर्व्हिसेस या ठिकाणी फॉरेन प्लेयरसाठी किंवा एक्सटर्नल डिमांडमध्ये ठिकाणी आपल्याला इन्क्लूड असलेले दिसून येतात. त्यामुळे अल्टिमेटली त्या ठिकाणी आपल्याला प्राईस ही त्या ठिकाणी आपल्याला डोमेस्टिक मार्केटमध्ये वाढलेली दिसून येते. अशा पद्धतीने एक्सटर्नल डिमांड त्या ठिकाणी वाढल्यामुळे देखील डोमेस्टिक मार्केटमध्ये आपल्याला महागाई ही वाढलेली दिसून येते. नेक्स्ट इज राईज इन एक्सपेंडिचर. Increase in expenditure of the household and business firm will also lead in inflation. Households tend to spend more when there is an increase in their disposable income or use their past saving for the present consumption, etc. When the demand for the goods and services increase, investment of the entrepreneur will increase, leading to more employment, more income, and the demand for goods and services. This increase the demand will result in rise in the price level. म्हणजेच त्याकडे नेक्स्ट आपल्याला फॅक्टर दिला तो म्हणजेच राईज इन एक्सपेंडिचर. म्हणजेच त्याकडे हाऊसहोल्डच्या माध्यमातून असेल किंवा बिझनेस फर्मच्या माध्यमातून ज्यावेळेला वेगळ्या प्रकारचे एक्सपेंडिचर जे आहेत ते वाढतात त्यावेळेला अल्टिमेटली त्याकडे आपल्याला इन्फ्लेशन हे वाढलेलं दिसून येतं. तर ते कशा पद्धतीने तर ज्यावेळेला हाऊसहोल्डचं डिस्पोजेबल इन्कम वाढतं त्यावेळेला ॲटोमॅटिकली ते वेगवेगळ्या प्रकारच्या गुड्स किंवा सर्व्हिसेसवरती आपल्याला मोठ्या प्रमाणात स्पेंडिंग करताना दिसून येतात. त्याचबरोबर काही वेळेला आपले जे काही पास्ट सेव्हिंग असतील ते प्रेझेंट कन्झम्पशनसाठी आपल्याला यूज केलेले दिसून येतात आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे गुड्स अँड सर्व्हिसची डिमांड जी आहे ती वाढलेली दिसून येते. आणि ज्या वेळेला वेगवेगळ्या प्रकारच्या गुड्सची आणि सर्व्हिसेसची डिमांड ही वाढते त्यावेळेला एंटरप्रेन्युअर हे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करताना दिसून येतात. आणि ज्यावेळेला एंटरप्रेन्युअरच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट होते त्यावेळेला एम्प्लॉयमेंटमध्ये वाढ झालेली आपल्याला दिसून येते. त्याचबरोबर करंट एम्प्लॉयमेंट जे आहे त्यांचं इन्कम त्या ठिकाणी आपल्याला वाढलेलं दिसून येतं. आणि ज्यावेळेला करंट एम्प्लॉयचं किंवा न्यू एम्प्लॉयमेंट त्या ठिकाणी जनरेट झाल्यामुळे अल्टिमेटली परत त्या ठिकाणी आपल्याला इतर जे काही प्रोडक्ट असतील किंवा सर्व्हिसेस जे असतील त्याची डिमांड त्या ठिकाणी आपल्याला वाढलेली दिसून येते. आणि अशा पद्धतीने डिमांड ही त्या ठिकाणी वाढत गेल्यामुळे प्रोडक्ट अँड सर्व्हिसची डिमांड वाढत गेल्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला प्राईस लेवल ही हळूहळू वाढलेली दिसून येते. अशा पद्धतीने ज्यावेळेला एक्सपेंडिचर हे वाढतात मग ते हाऊसहोल्डच्या माध्यमातून असो वा बिझनेस फर्मच्या माध्यमातून असो ज्यावेळेला एक्सपेंडिचर वाढतात त्यावेळेला अल्टिमेटली ठिकाणी आपल्याला महागाई ही वाढलेली दिसून येते. नेक्स्ट इज फ्युचर एक्सपेक्टेशन. इफ द पीपल expect price rise in the future, more will be demand at present, causing the increase in price level. म्हणजे नेक्स्ट आपल्याला फॅक्टर दिले ते म्हणजेच फ्युचर एक्सपेक्टेशन. म्हणजेच लोकांच्या माध्यमातून असं एक्सपेक्टेशन केलं गेलं की फ्युचरमध्ये प्रोडक्टच्या किंवा सर्व्हिसेसच्या प्राईस ज्या वाढतील असं एक्सपेक्टेशन किंवा असं ठिकाणी अज्युम केलं त्यांनी. तर त्या ठिकाणी करंटमध्ये किंवा प्रेझेंटली त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या गुड्स अँड सर्व्हिसेसची डिमांड ही त्या ठिकाणी आपल्याला वाढलेली दिसून येते. आणि ज्यावेळेला डिमांड वाढते त्यावेळेला अल्टिमेटली ठिकाणी आपल्याला प्राईस लेवल ही वाढलेली दिसून येते. अशा पद्धतीने फ्युचर एक्सपेक्टेशनच्या माध्यमातून देखील आपल्याला महागाई ही वाढलेली आपल्याला दिसून येते. अशा पद्धतीने वेगवेगळे फॅक्टर जे आहेत हे डिमांड साईडवरती आपल्याला इफेक्ट करताना दिसून येतात आणि त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला प्राईस लेवल ही वाढलेली आपल्याला दिसून येते. नेक्स्ट ठिकाणी आपल्याला दिले ते म्हणजे फॅक्टर इन्फ्लुएन्सिंग द सप्लाय साईड. म्हणजे सप्लाय साईडवरती कोणकोणते फॅक्टर ठिकाणी इन्फ्लुएन्स करतात आणि ज्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी महागाई वाढते ते फॅक्टर कोणकोणते आहेत ते या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. तर ते कोणकोणते आहेत ते आपण आता पुढे पाहणार आहोत. So the first is inadequate resources. Lack of resources in terms of labor, raw materials, spare part, etc.
will lead to the shortage of the productions of the goods and services resulting in inflation. म्हणजे सगळ्यांनी फर्स्ट आपल्याला फॅक्टर दिले तो म्हणजेच इनएडिक्वेट रिसोर्सेस. म्हणजे सगळ्यांनी वेगळ्या प्रकारचे रिसोर्सेस आपण जे काही प्रोडक्शनसाठी यूज करत असतो, मग त्याकडे लेबर असेल, त्याचबरोबर रॉ मटेरियल असेल, स्पेअर पार्ट असेल, याच्यासारखे वेगळ्या प्रकारचे रिसोर्सेस जे आहेत त्याची कुठेतरी कमतरता ठिकाणी आपल्याला असलेली दिसून येते. आणि याच्या माध्यमातून आपले जे काही गुड्स अँड सर्व्हिसेस जे आहे त्याच्या प्रोडक्शनमध्ये त्या ठिकाणी आपल्याला शॉर्टेज किंवा त्याच्यामध्ये कुठेतरी कमी झालेलं आपल्याला दिसून येतं. आणि त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी महागाई ही वाढलेली दिसून येते. कारण प्रोडक्शन ज्या वेळेला शॉर्टेज होतं त्यावेळेला त्याचा सप्लाय देखील आपल्याला कमी झालेला दिसून येतो. आणि सप्लाय कमी झाल्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला महागाई ही वाढलेली दिसून येते. सो द नेक्स्ट इज होर्डिंग अँड ब्लॅक मार्केटिंग. Trader resort to hoarding and black marketing when they expect a shortage of goods and services. This lead to the artificial scarcity and the price tend to rise. Household also would like to store more if they expect the scarcity of goods. This will result in more demand leading to further rise in the price level. नेक्स्ट ठिकाणी आपल्याला फॅक्टर दिले तो म्हणजेच होर्डिंग अँड ब्लॅक मार्केटिंग. तर होर्डिंग आणि ब्लॅक मार्केटिंग हे कधी केलं जातं तर ज्या वेळेला ट्रेडर हे एक्सपेक्ट करतात की भविष्यामध्ये किंवा पुढील काही काळामध्ये त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारचे गुड्स अँड सर्व्हिसेस यांचं शॉर्टेज त्या ठिकाणी मार्केटमध्ये आपल्याला दिसेल, त्यावेळेला होर्डिंग आणि ब्लॅक मार्केटिंग हे आपल्याला केलेलं दिसून येतं. आणि याच्या माध्यमातून त्या ठिकाणी मार्केटमध्ये आर्टिफिशियल स्केअरसिटी म्हणजेच आर्टिफिशियल तुटवडा हा ठिकाणी आपल्याला किंवा टंचाई ही त्या ठिकाणी मार्केटमध्ये आणलेली दिसून येते. आणि याच्या माध्यमातून प्राईस लेवल जी आहे ती आपल्याला वाढलेली दिसून येते. त्याचबरोबर हाऊसहोल्डच्या माध्यमातून त्या ठिकाणी एक्सपेक्ट केलं जातं की फ्युचरमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गुड्सची स्केअरसिटी म्हणजे टंचाई ही त्या ठिकाणी मार्केटमध्ये भासू शकते. मग अशा वेळेला हाऊसहोल्डच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे गुड्स जे आहेत ते मोठ्या प्रमाणात स्टोअर करून ठेवले जातात आणि त्यावेळेला डिमांड ही मोठ्या प्रमाणात आपल्याला वाढलेली दिसून येते. आणि त्या ठिकाणी डिमांड वाढल्यामुळे ॲटोमॅटिकली ठिकाणी प्राईस लेवल ही आपल्याला वाढलेली दिसून येते. अशा पद्धतीने होर्डिंग आणि ब्लॅक मार्केटिंगच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला इन्फ्लेशन हे झालेलं दिसून येतं. Next is natural calamities. Natural calamities like a flood, drought, etc. affect the supply of food grain and raw material, resulting in rise in the price level. नेक्स्ट ठिकाणी आपल्याला फॅक्टर दिले तो म्हणजेच नॅचरल क्लॅमिटीज. म्हणजे ज्या वेळेला नैसर्गिक आपत्ती येतात, मध्ये काही फ्लड असेल, पूर असेल किंवा दुष्काळ असेल, अशा वेगळ्या नैसर्गिक आपत्ती येतात त्यावेळेला वेगळ्या प्रकारचं जे काही फूड ग्रेन्स असतील म्हणजेच अन्नधान्य असेल, त्याचबरोबर वेगळ्या प्रकारचं जे काही रॉ मटेरियल आहे त्याच्या सप्लायवरती मोठ्या प्रमाणात आपल्याला अफेक्ट झालेला दिसून येतो. म्हणजे सप्लाय हा ठिकाणी आपल्याला कमी झालेला दिसून येतो. आणि त्या ठिकाणी सप्लाय कमी झाल्यामुळे ॲटोमॅटिकली ठिकाणी प्रोडक्शन हे आपल्याला कमी झालेलं दिसून येतं. आणि ज्यावेळेला प्रोडक्शन कमी होतं त्यावेळेला ठिकाणी प्राईस लेवल ही वाढलेली दिसून येते. आणि त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला इन्फ्लेशन हे वाढलेलं दिसून येतं. नेक्स्ट इज एक्सपोर्ट. इफ मोर गुड आर डायव्हर्टेड टू द एक्सटर्नल मार्केट देअर विल बी द शॉर्टेज ऑफ सप्लाय इन द डोमेस्टिक मार्केट इंड्युसिंग द प्राइस टू गो अप. नेक्स्ट ठिकाणी आपल्याला फॅक्टर दिले तो म्हणजेच एक्सपोर्ट. म्हणजे ज्यावेळेला फॉरेन मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात गुड्सची डिमांड वाढते किंवा त्यामध्ये जास्तीत जास्त गुड्स हे ठिकाणी फॉरेन मार्केटमध्ये किंवा एक्सटर्नल मार्केटसाठी डायव्हर्ट केलं जातं त्यावेळेला डोमेस्टिक मार्केटमध्ये त्या प्रोडक्टचा सप्लाय हा ठिकाणी आपल्याला कमी झालेला दिसून येतो किंवा त्याचं शॉर्टेज हा ठिकाणी आपल्याला आलेला दिसून येतो. आणि ज्यावेळेला डोमेस्टिक मार्केटमध्ये ठिकाणी सप्लाय हा कमी होतो त्यावेळेला ॲटोमॅटिकली त्या प्रोडक्टची प्राईस ही आपल्याला वरती गेलेली दिसून येते. आणि त्याच्या माध्यमातून महागाई ही वाढलेली आपल्याला दिसून येते. नेक्स्ट इज फुल एम्प्लॉयमेंट सिच्युएशन. इफ द इकॉनॉमी हॅज अटेन ऑलरेडी फुल एम्प्लॉयमेंट ऑफ रिसोर्सेस सप्लाय कॅन नॉट बी इन्क्रीज विथ द इन्क्रीज इन डिमांड. दिस विल लीड टू एन इन्फ्लेशनरी स्पायरल इन द इकॉनॉमी. म्हणजे सगळे नेक्स्ट आपल्याला फॅक्टर दिले तो म्हणजेच फुल एम्प्लॉयमेंट सिच्युएशन. म्हणजे जर समजा इकॉनॉमीमध्ये ऑलरेडी ठिकाणी फुल एम्प्लॉयमेंट सिच्युएशन असेल म्हणजे सर्व रिसोर्सेस हे ठिकाणी पूर्णपणे एंगेज त्या ठिकाणी आपल्याला असलेले दिसून येतात त्यावेळेला ज्याप्रमाणे सप्लाय वाढतो ज्याप्रमाणे डिमांड वाढते त्याप्रमाणे सप्लाय आपण त्या ठिकाणी वाढवू शकत नाही कारण ऑलरेडी त्या ठिकाणी फुल एम्प्लॉयमेंट सिच्युएशन ही इकॉनॉमीमध्ये असते. त्यामुळे ॲटोमॅटिकली त्या ठिकाणी प्रोडक्टच्या प्राईस ही त्या ठिकाणी आपल्याला वाढलेल्या दिसून येतात. म्हणजेच डिमांडबरोबर त्या ठिकाणी सप्लाय न वाढल्यामुळे त्या ठिकाणी डिफरन्स हा ठिकाणी निर्माण झालेला दिसून येतो आणि त्याच्या माध्यमातून प्रोडक्टच्या प्राईस ही आपल्याला वाढलेल्या दिसून येतात आणि याच्या माध्यमातून आपल्याला हळूहळू इन्फ्लेशन हे महागाई वाढलेली आपल्याला दिसून येते. अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारचे सप्लाय साईडचे फॅक्टर जे आहेत त्याच्यावरून त्या ठिकाणी आपल्याला महागाई वाढलेली दिसून येते.